चंद्रपूर शहरातील नागरिकांना नवीन वर्षाची भेट चंद्रपूर महानगरपालिका हद्दीत असलेल्या आझाद बगीचा आता खाजगी कंत्राटदाराला देण्याचा निर्णय चंद्रपूर महानगरपालिकेने घेतला आहे त्यामुळे आता आझाद बगीचा येथे फिरण्यास नागरिकांना पैसे मोजावे लागणार आहे दोन जानेवारी पासून नागरिकांना फिरण्यासाठी पैसे लागणार असून तरुण आणि वृद्ध नागरिकांना दहा रुपये बारा वर्षा मुलांना पाच रुपये तर तीन वर्षा मुलांना बगीच्यात मोफत प्रवेश मिळणार आहे शहरात नागरिकांना ताजे हवा मिळण्याचं एकमेव ठिकाण आझाद बगीचा आहे मात्र आता शुद्ध हवा खाण्यासाठी पैसे मोजावे लागणार आहे पालिकेच्या या निर्णयाचा काँग्रेस शहर अध्यक्ष रामू तिवारी यांनी निषेध केला आहे चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने तीन चार महिने पहिले भी हमारे आयुक्त साहेब कोणी निवेदन दिले की जे उन्होंने बगीचे का प्रवेश के लिए उन्होंने शुल्क लगाने का और प्राइवेट इसमें बगीचा देने का जायरात निकाली थे उसमें आज चंद्रपुर शहर में एक ही बगीचा है जो जिसमें सभी हमारे चंद्रपुर शहर के बुजुर्ग है बच्चे हैं महिला है जाके सवेरे व्यायाम करते हैं सभी दिन भर के लिए एक शहर में एक ही बगीचा है तो सभी लोग जाते हैं उसमें तो उसमें भी अगर वो शुल्क लगा रहे हैं तो ये एक निशार कार्य है इसका हम निषेध करते हैं और मैं माननीय आयुक्त साहब से और चंद्रपुर जिले के पालक मंत्री श्री सुधीर भाव मुनगंटीवार से जो एक विकास पुरुष जिनका जिन्हें कहा जाता है उनसे भी निवेदन करता हूँ कि एक ही चंद्रपुर शहर में बगीचा है उसके ऊपर शुल्क कोई भी शुल्क नहीं लगने को ना ये महानगर पालिका की जिम्मेदारी है कि लोगों के स्वास्थ्य के को हिसाब से उन्होंने एक बगीचा तो भी लोगों को देने को होना